जय श्रीकृष्ण. अध्याय 13. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्लोक क्रमांक 25. अन्ये त्वेवमजानन्तः श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि चातितरन्त्येव मृत्युं श्रुतिपरायणाः. ह्या श्लोकाचा थोडक्यात अर्थ असा: परंतु याखेरीज इतर अर्थात मंदबुद्धीचे पुरुष आहेत, ते अशा प्रकारे न जाणणारे असतात. ते दुसऱ्यांकडून म्हणजेच तत्त्वज्ञानी पुरुषांकडून ऐकूनही तदनुसार उपासना करतात आणि ते ऐकलेले प्रमाण मानणारे पुरुषसुद्धा मृत्यूरूप संसारसागरात खात्रीने तरून जातात. उत्साह आणि भक्ती हेच उपासनेचे मूळ आधार आहेत. योग्य संत व्यक्तींकडून आपण खरी भक्ती शिकू शकतो व त्यांच्यातील भगवत भक्तीचा उत्साह देखील सहवासाने आपल्यामध्ये येऊ शकतो. पुढील श्लोक उद्या. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.